नमस्कार, आज आपण बनवणार आहोत शेवग्याची आमटी। त्याच्यासाठी साहित्य: कांदा, लसूण, अद्रक, कढीपत्ता, खोबरं, मिरची, कोथिंबीर, शेवगा कापून ठेवलेला आहे, शेवग्याच्या शेंगा कापून ठेवल्यात आणि बटाटा। बटाटा कापून घेऊ। मिरच्या, कढीपत्ता टाकू। मसाला काढून घेऊ थंड व्हायला। मसाला थंड होऊन घेऊ, मग वाटून करू। खोबरं बारीक करून घेऊ, मीठ टाकले। मसाला थंड झालाय, वाटून घेऊ। शेवगा शिजायला ठेवला होता, तो गॅस बंद करू। मसाला वाटून झालाय, आता काढून फोडणीला टाकू। गॅस चालू करू, टोप तापाय ठेवलाय।